स्टॉक मार्केटमध्ये एका स्टॉकने आज साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे। या स्टॉकने जवळपास 20,000% डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे। नमस्कार मित्रांनो, माझं नाव राजेश मोरे आणि स्टॉक मार्केटमध्ये आज काय काय घडलेलं आहे याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत। आज बऱ्याच नवीन इंटरेस्टिंग न्यूज आहेत आणि इंटरेस्टिंग अपडेट आहेत। या सगळ्या अपडेट आणि न्यूज आपण एक एक करून सविस्तर बघणार आहोत। यातली पहिली जी अपडेट आहे ही सेबी कडून आहे। सेबीने असं सांगितलेलं आहे की मागील काही महिन्यामध्ये नवीन 6.3 मिलियन डीमॅट अकाउंट ओपन झालेले आहेत। यावरून असं दिसतंय की बरीच लोक ही स्टॉक मार्केटमध्ये इंटरेस्ट घेत आहेत आणि इन्व्हेस्ट करण्यासाठी पुढे येत आहेत। ही स्टॉक मार्केटसाठी खूप चांगली गोष्ट आहे। आतापर्यंत भारतामध्ये 44.46 मिलियन डीमॅट अकाउंट आहेत। मेट्रो सिटीज म्हणजे जी मुंबई आहे, दिल्ली आहेत, अशा मेट्रो सिटीज मध्ये या सगळ्या बाबतीमध्ये बऱ्यापैकी अवेअरनेस आहेत, बऱ्यापैकी ब्रोकर हाऊसेस आहेत। पण यामध्ये असं सांगितलेलं आहे की टायर 2 आणि टायर 3 सिटीज मध्ये ह्या डीमॅट अकाउंटचं प्रमाण वाढत आहे। आता टायर 2 आणि टायर 3 सिटीज म्हणजेच काय, तर ज्या शहरांची लोकसंख्या जी आहे ही जवळपास 50,000 ते 1 लाख पर्यंत असते त्याला टायर 2 सिटीज असं म्हटलं जातं। तर ज्या शहरांची लोकसंख्या ही 20,000 ते 50,000 मध्ये असते त्याला टायर 3 सिटीज असं म्हटलं जातं। म्हणजे शहरापासून आता स्टॉक मार्केट गावापर्यंत किंवा छोट्या छोट्या शहरांपर्यंत चाललेलं आहे, म्हणजे त्याची व्याप्ती खूप वाढत आहे आणि ही बातमी स्टॉक मार्केटसाठी जबरदस्त चांगली आहे। मागील काही दिवसांपासून आपण बघतो आहोत की एनएसई आणि बीएसई वर ऑल टाइम हाय देत आहे। एक दिवस मला असं वाटतं की 7 ते 8 दिवस कंटिन्युअसली ऑल टाइम हायवर ट्रेड करते। 1 ते 2 दिवसाचं मध्ये करेक्शन झालं आणि पुन्हा ऑल टाइम हाय दिला होता आपल्याला। ही सगळी जी रॅली आहे ही सगळी रॅली 2021 मध्ये तशीच चालू राहणार आहे असं काही एक्सपर्टने सांगितलेलं आहे। त्यापैकी जेपी मॉर्गनचे जे एक्सपर्ट्स आहेत वगैरे त्यांनी असं सांगितलेलं आहे की निफ्टी आहे हा 15,000 क्रॉस करेल। तो तुम्हाला सगळ्यांना सुद्धा आतून मनापासून वाटत असेल की निफ्टी हा 15,000 क्रॉस करेल किंवा कारण का ऑलमोस्ट तो आता 13,000च्या वरती गेलेलाच आहे। त्याचप्रमाणे बीएनपी पारिबासने असं सांगितलेलं आहे की सेन्सेक्स जो आहे हा 50,500 क्रॉस करेल। सो मित्रांनो, स्टॉक मार्केटसाठी म्हणजे भारतीय बाजारपेठेसाठी ह्या सगळ्या बातम्या खूप महत्वाच्या आहेत आणि खूप पॉझिटिव्ह सुद्धा आहेत। आपले जे कॉमर्स आणि इंडस्ट्री मिनिस्टर्स आहेत पियुष गोयल त्यांनी असं सांगितलेलं आहे की एफडीआय म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जो आहे हा मागील काही महिन्यामध्ये जबरदस्त मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे। एप्रिल ते सप्टेंबर मध्ये हा जो एफडीआय आहे हा 13% वाढलेला आहे। तो जवळपास $40 बिलियन इतका होता। सो फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट पण फार मोठ्या प्रमाणामध्ये येते आणि भारतातील लोक हे स्टॉक मार्केटला आता फार सिरियसली घेत आहेत। हे सगळं याच्यावरून दिसून येत आहेत। तर ह्या होत्या महत्वाच्या अपडेट्स आणि आता आपण स्टॉक मार्केटच्या ज्या काही अपडेट्स आहेत, मार्केटमधल्या ज्या काही घडामोडी आहेत त्या बघूया आपण। तर त्यातली पहिली जी बातमी आहे ती आहे दिलीप बिल्डकॉनची। दिलीप बिल्डकॉनची नावाची कन्स्ट्रक्शन कंपनी आहे। या कन्स्ट्रक्शन कंपनीला NHAI म्हणजे नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडिया 2-3 दिवसापूर्वी याच्या कॉन्ट्रॅक्ट विषयी आपण बघितलं होतं। गायत्री प्रोजेक्टला याचा कॉन्ट्रॅक्ट मिळाला होता। तर NHAI कडून यांना एक कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे। पुढच्या 24 महिन्यामध्ये यांना कॉन्ट्रॅक्ट संपवायचा आहे। ह्या न्यूजमुळे जवळपास हा स्टॉक जो आहे हा स्टॉक 5% वरती होता। हा स्टॉक सध्या 399 रुपयाला ट्रेड करतो आहे। याच्यानंतर आणखी सगळ्यात महत्वाची जी न्यूज आहे ती म्हणजे बजाज फायनान्सची। बजाज फायनान्स ही निफ्टी मधली सगळ्यात जायंट कंपनी आहे, वन ऑफ द जायंट कंपनी आहे। तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच आणि खूप चांगला जबरदस्त रिटर्न्स देते। बजाज फायनान्सचा जो स्टॉक होता हा जून मध्ये जवळपास 1900 ते 1800 रुपयाच्या आसपास होता आणि आज त्यांनी ऑल टाइम हाय मारलेला आहे। जवळपास 5,122च्या आसपास हा स्टॉक ट्रेड करत आहे। पहिल्यांदाच हिस्ट्रीमध्ये बजाज फायनान्सच्या हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदाच बजाज फायनान्स जो मार्केट कॅपिटल आहे हा 3 ट्रिलियन इतका गेलेला आहे। आता ट्रिलियन वर किती शून्य असतात हा मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं सुद्धा, त्यामुळे त्याच्यावर आपण जास्त वेळ घालवायचा नाहीये। तर पहिल्यांदाच बजाज फायनान्सचा जो मार्केट कॅपिटल आहे हा 3 ट्रिलियन इतका आज गेलेला आहे आणि स्टॉक मध्ये जबरदस्त मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला तेजी बघायला मिळाली। आज 5% स्टॉक वरती होता। स्टॉकचा जो आरओई आहे म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी म्हणतो आपण त्याला, हा आरओई हा बँक एफडी पेक्षा पण खूप चांगला आहे। सो सगळे काही फायनान्शियल्स मी बघितलेले नाहीयेत, पण येत्या काही काळामध्ये बजाज फायनान्सवर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आहे, तर त्यावेळेला तुम्हाला नक्की कळेल। सो आज बजाज फायनान्स हा स्टॉक जबरदस्त तेजीमध्ये होता। एका स्टॉकने जवळपास 20,000% डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे। त्या स्टॉकवर येऊया। मेजेस्को
ही आयटी कंपनी आहे जी एनएसई आणि बीएसई मध्ये लिस्टेड आहे आणि तिने जवळपास 974 रुपयाचा डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. कंपनीची जी फेस व्हॅल्यू आहे ही फेस व्हॅल्यू ही 5 रुपये आहे आणि ह्याच्यावरून जर कॅल्क्युलेट केलं तर जवळपास 19,420% किंवा 80 जवळपास 19,480% डिव्हिडंड ही कंपनी देणार आहे. कंपनीचा सध्याची जी प्राइस आहे सध्याची प्राइस ही 982 रुपयाच्या आसपास चालू आहे. आयटी कंपनी त्याचे काही आयटी कंपनी म्हणजे नक्की एक्झॅक्टली काय करते हे मी थोडंसं लिहिलेलं आहे, तुम्हाला वाचून दाखवतो. सॉफ्टवेअर सोल्युशन्स देते, आयटी कन्सल्टिंग आहे, ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट आहे, सिस्टीम इंटिग्रेशन आहे, ऍप्लिकेशन मॅनेजमेंट आउटसोर्सिंगचं काम करते, टेस्टिंगचं काम करते, डेटा वेअर हाऊसिंगचं काम करते आणि सीआरएम सर्व्हिसचं काम करते. ह्यापैकी 2-3 गोष्टी मला कळाल्या आणि बाकी त्या गोष्टी मला सुद्धा कळालेल्या नाहीत. तुम्ही जर आयटी प्रोफेशनल असाल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित कळल्या असतीलच. ह्या स्टॉकने जवळपास आज 20,000% डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. याच्यानंतरची जी बातमी बघणार आहोत ती आपण अदानी पोर्टची बघणार आहोत. अदानी पोर्ट ही डेप्ट क्लिअर करण्यासाठी जवळपास $3 बिलियन इतका फंड रेज करणार आहे. हा जो स्टॉक होता हा 10 ते 12 दिवसांपूर्वी हा 370च्या एका रेजिस्टन्स खाली ट्रेड करत होता. हा रेजिस्टन्स तोडल्याच्या नंतर जवळपास 10 दिवसांमध्ये हा 470 इतका पोहोचलेला होता आणि आज ह्याने ऑल टाइम हाय दिलेला आहे. आता जवळपास जो स्टॉक आहे हा स्टॉक 475च्या आसपास ट्रेड करत आहे. तर स्टॉकमध्ये जबरदस्त पॉझिटिव्ह ट्रेंड आपल्याला बघायला मिळालेला आहे. आता आपण आलेल्या आणि येणाऱ्या आयपीओ विषयी बोलणार आहोत. आलेला आयपीओ म्हणजे कोणता आहे? बर्गर किंगचा आयपीओ तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काल बर्गर किंगने अक्षरशः स्टॉक मार्केटवर कहर केलेला आहे, खरा किंग ठरलेला आहे. 125% रिटर्न दिला होता. 135ला काल क्लोज झाला होता. आज 142च्या आसपास काहीतरी ओपन झाला तो आणि आज पुन्हा 20% वरती जाऊन अप्पर सर्किटला स्पर्श करून जवळपास तो 162 रुपयाला क्लोज झाला आहे. जसं की तुम्हाला लास्ट टाइम सांगितलं होतं व्हिडिओच्या माध्यमातून की बऱ्याचशा कंपन्यांचे जे अप्पर सर्किट आहे ते अप्पर सर्किट आता चेंज झालेले आहेत. 10%वर काही कंपन्यांचे अप्पर सर्किट 20%पर्यंत गेलेले आहेत. हा स्टॉक आहे आज 20% वरती होता. सो दोन्ही दिवसांमध्ये बर्गर किंगने जबरदस्त पॉझिटिव्ह ट्रेंड दिलेला आहे आणि जबरदस्त प्रॉफिट कमवून लोकांना दिलेला आहे. आता जाणून घेऊया येणाऱ्या आयपीओ विषयी. बॅक्टर फूड स्पेशालिटीचा आयपीओ आज ओपन झालेला आहे आणि सबस्क्रिप्शन आज चालू झालेला आहे. पहिल्या काही तासांमध्येच हा ओव्हर सबस्क्राईब झालेला आहे. हा आयपीओ जवळपास 6 टाइम सबस्क्राईब झालेला आहे पहिल्या दिवसामध्ये. अजून 2 दिवस शिल्लकच आहेत. या आयपीओचा जर रिव्ह्यू तुम्हाला बघायचा असेल तर कालच्या व्हिडिओमध्ये बॅक्टर फूड स्पेशालिटीचा पूर्ण रिव्ह्यू, कंपनीचा पूर्ण रिव्ह्यू मी कालच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर तो नक्की बघा आणि मग ठरवा तुम्हाला हा आयपीओ साठी सबस्क्राईब करायचा आहे की नाही करायचं आहे ते. आता बघूया आपण निफ्टीचे गेनर्स आणि लुझर्स. आज निफ्टी आणि सेन्सेक्स मध्ये फार काही मुवमेंट बघायला मिळाली नाही. सकाळच्या सेशनमध्ये निफ्टी थोडासा खाली पडला होता, जवळपास 100 रुपये खाली पडला होता, पण पुन्हा एकदा त्याची रिकव्हरी झाली. निफ्टी आज जवळपास 13,567 रुपयाला क्लोज झाला आहे, तर सेन्सेक्स हा 46,263 रुपयाला क्लोज झाला आहे. निफ्टीच्या गेनर्स मध्ये बजाज फायनान्स, जो आता आपण बघितला होता स्टॉक तोच, बजाज फिनसर्व, आयशार मोटार, जेएसडब्ल्यू स्टील, श्री सिमेंट सोबत एचडीएफसी हे आहेत. तर निफ्टीच्या लुझर्स मध्ये हे नेस्ले आणि हिंदुस्थान युनिलिव्हर्स आहेत. लुझर्स ची लिस्ट फार छोटी आहे आज आणि गेनर्सची लिस्ट आज फार मोठी आहे. सो मित्रांनो, ह्या होत्या आजच्या अपडेट्स. ह्या अपडेट्स तुम्हाला नक्की आवडल्या असतील आणि तुम्हाला नक्की फायदेशीर ठरतील. जर तुम्हाला ह्या आवडल्या असतील तर कमेंटमध्ये तसं कळवा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत शेअर करा, म्हणजे गरजू लोकांपर्यंत हे व्हिडिओ जातील, हे अपडेट्स जातील आणि जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. जर तुम्ही अजून सुद्धा इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल आपल्याला तर फॉलो करा. युट्यूबवर जर अजून सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता पुढच्या व्हिडिओसाठी उद्या भेटूया. तोपर्यंत बाय.